गणित न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण आंबळे या ठिकाणी आलेलो आहोत। गट नंबर 86 हा आंबळे गावचा गट नंबर आहे आणि या गावातल्या एका शेतकऱ्याची फसवणूक होतीये। प्रांतांकडे जेव्हा केस दाखल झाली, पोलीस स्टेशनकडून प्रांतांकडे आली आणि प्रांतांकडून आता त्याचा अपर जिल्हाधिकारी यांनी ही प्रांतांच्या निकालावरती निकाल देऊन या शेतकऱ्याला म्हणजे कसं दाबता येईल हा प्रकार ह्या गावामध्ये घडलेला आहे आणि आज तो आपण उघडकीस आणतोय, जेणेकरून शेतकऱ्यांची अशी फसवणूक भविष्यातही व्हायला नाही पाहिजे। मी जाणून घेतेय त्यांची सगळ्यांची मतं नक्की काय प्रकार घडलाय त्यांच्या बाबतीत। तर आपलं नाव काय? दत्तात्रय मल्हारे शेंबळे। मला एक सांगा, तुमचा जन्म कधी आहे? माझा जन्म आहे 1967। तुम्ही 1967 साली जन्मला। तुमचे पूर्वी आई वडील कुठे राहत होते? इथं गट नंबर 86 मध्ये राहत होते। हा, आंबळेच्या ह्या गट नंबर 86 मध्ये। अच्छा, तेव्हा झोपडी होती का असं जरा मातीचं वगैरे घर बांधलेलं होतं? आता थोडस मातीचं होतं, साधारण घर बनवलेलं होतं, साधे पत्रे बित्रे साध्या पद्धतीचं होतं आणि थोडी चुकली होती, 12x15 असेच होते सगळे एकत्र। मग नंतर न घर कधी बांधले गेला? नंतर न घर बांधलं 2012 एक बांधलं होतं आणि आता 2000 साली एक नवीन घर बांधलं। अच्छा, आपण त्या गाईचा गोठा बिटा बांधला ते 2012 बांधलं। अच्छा, त्याच्या आधीचं घर कधी बांधलेलं तुम्हाला आठवतंय का? त्याच्या आधीचं नाही आठवत, माझ्या अगोदर माझ्या अगोदरचं होतं। अच्छा, म्हणजे 91 साली तुम्ही हे जे गट नंबर घेतला, इथं किती जमीन घेतलेली तुमच्या वडिलांनी? त्यावेळेला इथं जमीन आहे ना, त्यावेळेला 12.5 एकर जमीन वडिलांनी घेतलेली। अच्छा, टोटल तर त्यातलं 4 एकर वैती जमीन आणि 2 एकर पोट करावा हा माझ्या नावावर केलं आहे। अच्छा, उरलेलं काही क्षेत्र होतं ते बारक्या भावाच्या नावावर केलं आहे आणि दुसरं एक आम्ही खरेदी घेतलं होतं वडिलांनी ते थोरल्या भावाच्या नावावरती करून दिले। असं वडील असताना हयात असताना त्यांनी वाटण्या करून प्रत्येकाच्या नावावर वेगवेगळे क्षेत्र करून दिले। मला एक सांगा, हा जो गट नंबर आहे तुमचा, मी असं ऐकलंय का ह्या गट नंबरवरती दुसरंच कोणतरी ताबा मारायला पाहतंय किंवा त्यांनी तुमच्या नावाच्या काय खोटं नाटक करून काहीतरी आज ते ताब्यासाठी यायला तयार आहेत, काय नक्की खरं आहे का ते? बरोबर आहे, खरं आहे ते। काय प्रकार घडला होता नक्की तो? आता तो प्रकार असा झालेला आहे, तो किरण भोसले कोण आहेत ते काही आपल्याला माहिती नाही, ओळखीचे नाहीत। त्यांनी मला 2013 उप अधिकारी सासवड त्यांच्याकडे पोलीस कंप्लेंट केली होती, ते जेजुरी पोलीस स्टेशनला चौकशीला मला बोलवलं होतं। अच्छा, त्यानंतर तिथे जे काय कोणी अधिकारी होते त्यांनी मला बोलवलं, आम्ही समोर बसलो होतो तर त्यांनी सांगितलं हा तुमचा जमिनीचा विषय आहे, हा पोलीस स्टेशनचा विषय येत नाही, काय असेल ते तुमचं ते तिकडे बघा। माझ्याकडून काही त्यांनी थोडंफार लिहून घेतलं, मी इथं आलो समज दिली असं तसं आणि तो विषय तिथं संपला। त्यानंतर 2016 सासवड पोलीस स्टेशनला कंप्लेंट माझ्या नावाची नव्हती, बारक्या भावा सतीश शेंबळेच्या नावाची कंप्लेंट होती, तर सतीश शेंबळे ते जाऊन भेटून आले होते। नंतर 2016 नंतर त्यांनी मला काही कल्पना न देता पोलिसांनी माझ्यावरती मला डायरेक्ट घरून उचलून जाणलं, काय केलंय काय बोललेच नाही। कुठल्या घरी होता तेव्हा तुम्ही? मी घरा होतो, बेकरांनी फुरसून गेला होतो, कामावरून सुटून एकदा 5 मिनिटं आले घरी आले, माझ्या घरून त्यांनी आणलं। तुम्ही काय काम करता? मी अग्निशामक मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये। अच्छा, पुढे काय झालं? पुढे त्यांनी काय आपल्याला काही सांगितलं नाही, माहिती नाही। नंतर मग ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर मग ते म्हणले तुम्ही जमिनीची फसवणूक वगैरे केली, तुमच्याकडे खरेदी करतो खोटे केले, लोकांना फसवलंय, तुम्ही अपहार केलाय पैशाचा, जमीन ती आहे त्याला विकली, असं काहीतरी करून त्यांनी आम्हाला सांगितलं। मला एक सांगा, 91 तुमच्या वडिलांच्या हयातीत जी जमीन तुमच्या नावावर झाली आणि ज्या व्यक्तीने तुम्हाला ती जमीन दिली त्या नाम व्यक्तीचं नाव काय? नामदेव विठोबा शेंबळे। ते आत्ता हयात आहेत का? त्यांचे 2 वर्षापूर्वी निधन झालेले आहे, परंतु त्यांनी कोर्टामध्ये कंप्लेंट चालू होती सासवड जज कोर्टामध्ये, तर तिथे त्यांनी सेपरेट लिहून दिले यांना आम्ही खरेदी दिले, यात माझी काही तक्रार नाही काही ना असं लिहून दिले आणि सासवड पोलीस स्टेशनला पण त्यांनी त्यांच्या 2 मुलांनी लिहून दिलेले की ही त्याच वेळी त्यांना दिलेली आणि त्याच वेळी ताबा दिला असं त्यांनी लिहून दिले सासवड पोलीस स्टेशनला। मग आता जो कोण भोसले तो तुम्हाला का त्रास देतोय? तो म्हणतो मला सगळी जमीन पाहिजे, मी पॉवर ऑफ अटॉर्नी करून घेतले असं काहीतरी त्यांचं म्हणणं आहे, आता ते मला बी नाही काय समजत त्याच्यातलं। पॉवर ऑफ अटॉर्नी जर केली तर जमीन स्वतःच्या नावावर होती का हे त्याला विचारलं नाही का तुम्ही? तो काय बोलून देत नाही ना तो आपल्याला, तो सरकारी अधिकाऱ्यांशी संबंधित करून काहीतरी खोटे नाटे आणि त्यांनी मला ते प्रांताकडे त्यांनी केलं होतं
तर त्यांनी 2097 पुढचा सर्च रिपोर्ट काढलेला आहे. आमची खरेदी 1991 ची. अच्छा. आणि 2017 खोटा सर्च रिपोर्ट काढून त्यांनी प्रांतांकडे दिला. अच्छा. त्यामुळे प्रांतांनी आपल्या विरोधात निकाल दिला. नंतर आपण अपील केलं, तिथं बी आपलं काही म्हणणं ऐकलं नाही त्यांनी. तुम्हाला प्रांत कोण होते त्यावेळेला? आसवले साहेब होते. ते आता कुठं असतील तुम्हाला माहिती आहे? नाही सांगतायच. बर, आसवले सरांकडे जेव्हा दिवाणी मॅटर गेलं तर त्यांनी जो निकाल दिला त्याच्यावरती तुम्ही परत वरती गेला नाहीत का? केलं ना, अपील केलं ना. कुणाकडे अपील केलं तुम्ही? जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केलं. अपर जिल्हाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आलं त्याला? त्यांनी तो त्यांचा निकाल कायम ठेवला. त्यांनी आपले काही पाहिलेच नाहीत कागदपत्र. त्यांनी असं नाही व्हायला पाहिजे की अपर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी पूर्ण टोटली करायला पाहिजे होती. आणि प्रांतांचा निकाल नक्की खरा दिलाय की नाही दिलाय, प्रांतांनी पण टोटली तुमच्या जमिनीवरती येऊन बघायला पाहिजे होतं. 7/12 जेव्हा आपल्या नावावर होतं त्यावेळेला तुम्हाला तुमच्या 7/12 नाव पडतं, किंवा तुमच्या जे काय कोण घेतं खरेदी करतं त्याचे 7/12 नाव पडतं. मग तलाठी लोक असेच नाही ना ते जा हे करत, सब रजिस्टरकडे गेल्याशिवाय नाही होत सगळ्या गोष्टी. मग ज्या वेळेला तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं त्यावेळेला काय घडलं होतं तुमच्या बाबतीत? त्यावेळेस आम्ही ते आमच्याकडे जे कागदपत्र होते त्यांना सादर केले होते. आणि ते नामदेवी टोशामडेन जे काय लिहून दिलं होतं कोर्टामध्ये ते पण त्यांना पोलिसांनी परत दिली होती. म्हणजे मूळ माकाने अशा अशी दिलेली आहे ती. नामदेव विठोबा शेंबडे हे नक्की कोण आहेत व्यक्ती? आमच्या भावकीतले व्यक्ती आहेत. त्यांचीच जमीन तुम्ही घेतली का? त्यांची जमीन आमच्या वडिलांनी घेतली. आणि त्याचवेळेस त्यांना सुद्धा आमच्या वडिलांनी तिकडे ह्या जमिनीचे पैसे देऊन तिकडे 12 एकर जमीन करून दिलेली त्यांना, पण घेऊन दिली त्याच्यावेळेला. हा म्हणजे त्याच पैशामध्ये 92 त्यांना नवीन दुसरी जमीन खरेदी करून दिली. आणि 92 त्यांना 12 एकर मुलाच्या नावावर 7 एकर आणि नामदेवच्या नावावरती 2.5 एकर असे 10 एकर 12 एकर जमीन त्यांना घेऊन त्याचवेळेस दिलेली. तुमचा त्यावेळेला कागद झाला त्यावेळेला तुम्ही किती वयाचे होता? त्यावेळेला माझं वय असेल 20 आसपास असेल. म्हणजे तुमच्या नावावर खरेदी होत होती त्यावेळेला? हो. नाबालिक नव्हता तुम्ही? हो. तुम्ही काही दस्तावरती सह्या वगैरे केलेल्या आहेत का तुमच्या स्वास्थ्य? अजून कोणाकोणाच्या सह्या आहेत दस्तावरती? दस्तावरती नामदेव विठोबाची सही आहे. हा माझी सही आहे. आणि 2 साक्षीदार आहेत. हा ते साक्षीदार ते बाहेरचेच होते, वीरचे कोणतरी तुम्हाला होते. अच्छा. आता त्यावेळेस आपली काही ओळख नव्हती. बरोबर. बनवणारे त्यांच्या ओळखीने त्यांनी सह्या केल्या होत्या. साधारण 91 जमीन घेतल्यापासून तुम्ही कसताय का ही जमीन? मी आता पाहिलं फिरून तुमच्या शेतामध्ये तर बऱ्यापैकी झाडं वगैरे सगळी लावलेली आहेत. म्हणजे सीताफळीची झाडं असतील किंवा लिंबुनीचा बाग असेल, काही मोठी मोठी पण झाडं आहेत. ते साधारण ही झाडं फळं देण्यापर्यंत किती वर्षाचा कालावधी गेलेला आहे? 7-8 वर्षाचा कालावधी गेला. मग आता मला एक सांगा, तुम्ही एवढे 7-8 वर्ष जमीन कसली आहे त्याच्यामध्ये पिकं घेताय आणि आता हे भोसले नवीन उगवले कुठून, हे तुम्हाला प्रश्न पडला नाही का कधी? पडला प्रश्न तो, पण ते काय कुणाच्या पुढाऱ्यांचे साथीदार अधिकाऱ्यांचे लागे बांधे का? आणि तो एजंट आहे ना, तो शेतकरी नाही ना. अच्छा. असेल तर ठीक आहे ना. तो व्यक्ती कुठला आहे नक्की? तो व्यक्ती जोगवडी 12 तालुक्यातला आहे तो. मग तिकडून इकडे येऊन जमीन घेतली का त्यांनी? असं त्यांचं म्हणणं आहे. घेतली म्हणतायत ते की पॉवर ऑफ अटॉर्नी करून घेतली? पॉवर ऑफ अटॉर्नी करून घेतली म्हणतायत. त्याच्या खाली आम्हाला त्यांच्या हा त्रास आहे ना, किंवा किरण शांतराम भोसले यांच्यामुळे आम्हाला सगळा त्रास आहे. कोर्ट कचेरी वगैरे पोलीस स्टेशन काय मेन जे नामदेवी टोपे शेंबडे त्यांच्यापासून आम्हाला काही त्रास नाही. अजूनपर्यंत कुठं बोलवलं नाही सरकारी. त्यांच्या मुलांपासून तुम्हाला काही त्रास झाला? काहीच नाही त्यांच्या मुलांपासून त्रास आम्हाला. त्यांच्या मुलांनी पण पोलीस स्टेशन लिहून दिले की आमच्या वडिलांनी यावेळेला त्यांना खरेदी दिली म्हणून. मला एक सांगा, एवढा जर तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही एखादी कंप्लेंट नाही केली की त्या व्यक्तीच्या विरोधात सासवड पोलीस स्टेशनला? नाही, त्यावेळेला मी जेजुरीला ज्यावेळेस मला बोलवलं होतं आणि त्यावेळेस मला तिथे दमबाजी वगैरे केली होती. मी कुठला आहे, 12 आहे, असं तसं त्यांनी मला दमबाटी केली होती. हे तुम्हाला 5-5 लाख रुपये दोघा भावांना घ्या, ह्या जमीन सोडून द्या असा उल्लेख केला होता. तर तशी मी 5 कमिशनरकडे की कंप्लेंट केली आहे आणि ती कंप्लेंट चौकशीला पण आली होती जेजुरी पोलीस स्टेशनला. त्यावेळेस बी त्यांनी मला बोलवलं होतं. मग त्यांनी काय त्या माझ्याकडून लिहून घेतलं बाई कंप्लेंट कशी केली. म्हणलं मला त्यांनी दम दिला होता इथंच गेटवरती असं असं बोलले होते. म्हणलं मग ते साहेब अधिकारी म्हणले मला का नाही सांगितलं? म्हणलं आता ते तुमच्या समोर नाही बोलले पण तुमच्यापासून उठून लगेच बोलले. आता आम्हाला तुमच्यापर्यंत यायचं आमचं धाडसच नाही. अधिकाऱ्यापैकी आपण कसं जाणार सर्वसामान्य माणूस? या वेळेस आम्ही काही बोललो नाही त्यावेळेला. पुरंदर तालुक्यातलं आंबळे हे गाव जर सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते तर तुम्हाला जेजुरीला का बोलवलं? हे आमळेगाव पोलीस स्टेशन जेजुरी पोलीस स्टेशन सासवडच्या नाही. म्हणजे सासवडच्या हद्दीमध्ये हे गाव येत नाही, जेजुरीच्या येते हद्दीत. मग जेजुरी पोलीस स्टेशनने तुम्हाला शेवटी काय सांगितलं? त्यांनी काय सांगितलं हे म्हणजे न्यायालय याच्यात आम्ही काही हस्तक्षेप करू शकत नाही. न्यायालयाला जा, तुमचं काय असेल कोणाचं ते तिकडे दाद मागा. त्यांनी काय तुम्हाला रिपोर्ट दिलाय का पुढं सरकायला?
तसं काहीच नाही त्यांनी दिलेलं. मग तुम्ही न्यायालयात कसं काय गेला? न्यायालयात आम्ही नाही गेलो, न्यायालयात किरण बोसले नाही आणि त्यांच्या त्या नामदेवला घेऊन त्यांनी ती कंप्लेंट केली. त्यांना आम्ही उत्तर द्यायला गेलो न्यायालयात. आम्ही स्वतःहून अगोदर सुरुवातीला न्यायालयात गेलो नाही. अच्छा, मग पुढे काय झालं न्यायालयामध्ये? न्यायालयामध्ये ती केस पेंडिंगला आहे आता. हा, आणि त्यांनी त्यावेळेस ना कोर्टमध्ये त्यांचं काय आता ते गटाप्रमाणे सगळ्यांची नावं टाकायची असतात ते टाकलेली आहेत. आणि 2013 ज्यावेळेस मी त्या केसचं काही तपशील मागवलं होता त्यातून माझं नाव डिसमिस केलं आहे. मला त्यांनी दिलेलं आहे ते कोर्टाने दिलेले माझ्याकडे परत आहे. ती पण पोलिसांना मी सासवडला दिली होती. नाव कसं काय डिसमिस केलं पण कोर्टाने? ते म्हणले तुमचा काही संबंध नाही, फक्त त्यांनी काय प्रोसिजर म्हणून सगळ्यांची नावं टाकलेली त्या गटामध्ये असं सांग मला त्यावेळेस सांगितलं होतं. पॉवर ऑफ अटॉर्नी जर एखाद्या व्यक्तीने घेतली, तुम्ही चौकशी केली नाही का कुठं की पॉवर ऑफ अटॉर्नी वरती सातबाऱ्यात नाव येतच नाही? नाही, सातबाऱ्यात नाव नाहीच आहे. पण हे काही अधिकाऱ्यांकडे जाऊन काहीतरी खोटे नाटे करून चार पैसे देऊन अधिकारी पुढे रेषे कॉन्टॅक्ट करून त्यांच्यावरती दबाव आणून काहीतरी असं खोटं नाटक करून ते सातबाऱ्यावर नाव लावायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा आता. अच्छा, असं आता तुम्ही अपील केल्यानंतर ते आता मला स्टे वगैरे दिलेला नाही. आयुक्ताकडे गेलो होतो मी तर स्टे दिला नाही. तर त्यांचे ते अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट करून कोणाशी कोणाशी कॉन्टॅक्ट करून नाव लावायचा प्रयत्न आता चालू आहे त्यांचा. तुमचं काय म्हणणं आहे नक्की की तुमची तुम्हाला जमीन हाय अशीच राहू द्यावी की ज्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी केली त्याला मिळावी? नाही, पावर पेटाचा विषयच येत नाही. आम्ही मेन मालक आम्ही आजोबाकडे जी ही जमीन होती, वडिलांकडे ही जमीन होती, मी पण तीच जमीन करतोय. आमची मुलं पण आता इथं हेच करतात ना, त्यामुळे पावर पेटाचा संबंध येतो कुठे? इथं पावर पेटर फक्त कशासाठी आहे? दबाव, पुढाऱ्यांचा दबाव, अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट, हात मिळवणे करून गोरगरिबांना त्रास देऊन एकत्र. आणि ही जमीन एका ठिकाणी आहे ना, 12-12 एकर जमीन एका ठिकाणी आहे. अच्छा, कशी लुबडता येईल एवढे प्रयत्न चालू आहे त्यांचे सगळे एका आणि सगळे एका माळ्याचे म्हणे आहेत अधिकारी. तुम्हाला काही त्यांच्याकडून धमक्या बिमक्या आल्यात का? तशा धमक्या आता नाही आल्या, पण ज्यावेळेस मला सासवडला जामीन झाला होता त्यावेळेस किरण भोसले त्यांनी मला त्या सासवड पोलीस स्टेशनला त्यांनी बोलवून घेतलेलं होतं. त्यावेळेस सांगितलं ही जरी तुम्ही पुढे कुठे गेला काही झाला आता इथं कॉम्प्रोमाइज करा आणि ही जमीन आमच्या ताब्यात देऊन टाका. पण आम्ही म्हणलं असं कसं जमीन देणार, आम्ही पूर्वीपासून करतोय का? नाही म्हणलं इथं काही नाही, जरी कोर्टात कुठे निकाला गेला तर म्हणलं होतं प्रांताचा निकाल आता 8-15 आता केलेले मला माहिती नव्हतं. मला प्रांताचं नोटीस नाही काही नाही काही नाही तरी माझ्या विरुद्ध प्रांताने निकाल दिलेला आहे. आणि मग त्यांनी सांगितलं प्रांताकडे जाऊ दे, कलेक्टरकडे जाऊ दे, सरकारी ऑफिसला कुठे जाऊ दे, ते आमच्यासारखंच होणार आणि आम्हीच करणार आणि आम्हीच घेणार. म्हणजे ते असं म्हटले होते का तुम्हाला की कागद आमच्याच हातात रंगवायची आहेत आणि पुढे नंतर ना मग ते आमचंच होणार आहे? ते म्हणलं त्यावेळेला बोलले ना हे सगळं आम्ही स्वतः करतो आणि फक्त अधिकाऱ्यांच्या सहीशी काय मी घेतो, हे निकाल सगळे मीच बनवतोय, अधिकारी काय बनवत नाही काय नाही. म्हणलं आम्हाला तिथपर्यंत जावंही लागत नाही, फक्त शिक्के मारून आणायचे एवढं काम आहे आमचं, सगळे निकाल मी बनवतो असं मला त्यांनी त्यावेळेस सांगितलेले. आणि पण त्यावेळेस मी विश्वास नाही ठेवला काहीतरी बोलत असतील, पण ज्यावेळेस आता माझ्या निकाल विरोधात जायला लागले त्यावेळेस मला एक नवीन डोकी खात्री झाली की हे खरोखरच असं होत असं. मी ते आता बोरच्या इथं छोटी छोटी दोन मंदिरं बघितली, ती कशाची मंदिर आहेत? एक लक्ष्मी आईचं आहे आणि एक गणपतीचं आहे बोर शेजारी आपलं. म्हणजे ते लक्ष्मी आई वावरात असते तशी लक्ष्मी आहे बांधावरची लक्ष्मी आहे आमची. हा हा हा. आणि एक आपलं गणपतीचं आहे. मग तुम्ही पूजा वगैरे करता का त्याच्या? करतो की पूजा. काका तुम्ही आता ह्या उसाच्या जवळ उभी राहिलेला आहात, तुमच्या पाठीमागं पाण्याची टाकी आहे. मला एक सांगा तुमच्या म्हणजे वडिलांनी किती साली पाईपलाईन केली होती की तुम्ही स्वतः पाईपलाईन केली? वडिलांनी केली होती, विहिरीवरून आणलेली. कोणत्या विहिरीवरून? किती गट नंबर येतो? 193 गट नंबर मधन इथपर्यंत पाईपलाईन आणलेली आहे. म्हणजे ते शेतीसाठी पाणी आणलं होतं. तुम्ही नव्हता का त्याच्यामध्ये मदत केलेली? आम्ही लहान होतो. हा, म्हणजे त्यावेळेला तुम्ही लहान होता. आणि ही तुमच्या पाठीमागं जी पाण्याची टाकी दिसतीय ती पाण्याची टाकी कशाची आहे नक्की? पाणी साठवाय करता बोर घेतलेला आहे. त्या बोर मधन पाणी आम्ही त्यात साठवतो आणि ते मग मोटर टाकून वावरा वापरतो. तुमच्या इथं जी पाईपलाईन आणली त्याची किती उसाच आहेत आता? 7 आहेत. ते कुणाकुणाच्या याच्यामध्ये हद्दी देतात? दत्तात्र्यांच्या हद्दीमध्ये 4 आणि सतीच्या हद्दीमध्ये 3. अच्छा काका, तुम्ही शेतात काय काय पिकं घेता? ह्या पिकं आम्ही घेतो काय ज्वारी बाजरी कुड झाडे आहेत, सीताफळे लिंबुनी आहेत, नारळ आहेत, आंबे आहेत, गाय आहे, गायांचा गोठा आहे, गायांच्या साठी खायला चारा करतो. तुम्हाला कळायला लागल्यापासून सगळं व्यवस्थित आहे ना इथं? हाय अशीच जमीन करताय ना तुम्ही? कसताय ना? तुमच्या कळायला लागायच्या अगोदर कोण जमीन कसत होत? हॅलो.
हा किरण भोसले ना बोलतोय. मी पत्रकार सुनीता कसबे बोलतीये सासूडवरून. हा बोला. आंबळे या गावामध्ये तुम्ही काय 86 गट नंबर घेतलेला आहे का? बरोबर. घेतलेली खरेदी आहे का तुमची ती की पॉवर ऑफ अटर्नी केलेली आहे? नाही, खरेदीच्या अगेन्स्ट पॉवर ऑफ अटर्नी आहे, ती भरण्याची आहे. म्हणजे भरण्याची पॉवर ऑफ अटर्नी थोडक्यात खरेदी करत म्हणायचं. त्यावेळेला खरेदी खत करता येत नव्हतं, त्यांचं नाव सरबर नव्हतं, म्हणून मी त्यांना पेमेंट दिलं आणि तसं पॉवर ऑफ अटर्नी करून दिलं. उल्लेख त्यात केलेला आहे. हा मला एक सांगा, जर 91 साली ती जमीन विकल्या गेलेली होती दुसऱ्या एका व्यक्तीला, म्हणजे ते कोण शेंबडे वगैरे आहेत त्यांना दिलेली होती ती जमीन, मग त्याच्यावरती तुम्ही पाहिलं नाही का कागदपत्र का त्यांना जमीन दिलेली आहे बाबा, आणि आपण कसं काय त्याच्यावर पॉवर पेटने मारायचे? नाही नाही, ते 91 साली विकलेली नव्हती, त्याच्याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे, बोगस खरेदी करत होता. हे तुम्ही नाही ना सांगू शकत दादा? बघा ना पोलीस स्टेशनला. दिवाणी नाही, पोलीस स्टेशनचा नसतो, येतो तिथे दिवाणी न्यायालयात जावं लागतं ना त्यासाठी. दिवाणी न्यायालयात केस चालू आहे ऑलरेडी. अच्छा अच्छा अच्छा, माझ्याकडे ती बातमी आलेली आहे, मी ती बातमी करत आहे, तुमचं काही ऑब्जेक्शन आहे का? नाही नाही, बिंदास करा. चालतंय, मी तुम्हाला तुमचा नंबर घेतलेला आहे, हा तुमचा व्हॉट्सअपला नंबर आहे का? हो हो हो. चालतंय, मी तुम्हाला बातमी पाठवून देईल, जर काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही बिंदास बोलू शकता. अगेन्स्ट. बर बर बर. ओके ओके.